मित्रांनो, कोण काय म्हणतं आपल्या बारामध्ये, कोण काय निंदा करतं, कोण नावं ठेवतं, कोण आपल्याला चांगलं म्हणतं, कोण वाईट म्हणतं, याच्यापेक्षा आपल्याला काय करायचं, आपल्याला कोणता व्यवसाय करायचा, आपल्याला कोणत्या व्यवसायामधून चांगलं उत्पन्न घ्यायचं, याच्याकडं लक्ष द्यायचं. मित्रांनो, कोणी काहीही म्हणो त्याच्याकडं लक्ष न द्यायचं. आपल्याला आपला जीवनाचा शिल्पकार व्हायचं आहे. त्याच्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहायचं, काही ना काही प्रयत्न करत राहायचं. जीवनामध्ये नाव ठेवणारे भरपूर असतात, पण त्यांच्याकडे इग्नोर करून आपल्याला जीवनामध्ये समोर काय करायचं याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण की नाव ठेवणारे भरपूर असतात मित्रांनो, पण साथ देणारं कोणी नसतं. माझ्या म्हणण्याचं तात्पर्य एकच, कोणी किती जरी नाव ठेवलं, कोणी चांगलं म्हणो किंवा वाईट म्हणो, त्याच्यापेक्षा आपला व्यवसाय आणि आपण, आपलं कुटुंब, आपला व्यवसाय आणि आपण एवढाच विचार करायचा, बाकीचा विचार सोडून द्यायचा. कारण की ज्यावेळेस आपण घरामध्ये उपवाशी जरी राहिलो तरी आपल्याला कोणी विचारून येणार नाही विचारायला, तू उपाशी आहे का, जेवला, तुझ्याकडे 2 रुपये आहे का नाही, तुझ्या घरी धान्य आहे खायला का नाही, तुझ्या घरी किराणा आहे का नाही, असं विचारायला कोणी येत नसतं. मित्रांनो, ज्यावेळेस तुमची चांगली वेळ येईल त्यावेळेस तुमच्याकडं भलेही तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक भरपूर येतील. ज्यावेळेस तुमची वाईट वेळ असेल त्यावेळेस तुम्हाला एकही मित्र असो, नातेवाईक असो, भावकी असो, कोणीही विचारणार नाही. त्याच्यापेक्षा एकच करा मित्रांनो, कोणाच्या फांद्यात पडल्यापेक्षा, कोणाच्या भानगडीत पडल्यापेक्षा फक्त आपल्या व्यवसायाकडे ध्यान द्या. कुठला तरी 2-5 रुपये देणारा, आपल्याला 100-200 रुपये, 500 रुपये कमवून देणारा व्यवसाय सुरू करा आणि त्या व्यवसायामध्ये वेळ घाला. 100% तुम्हाला त्याच्यामधून यश भेटल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या भानगडीत पडल्यापेक्षा, याच्याकडं सतरंजा उचलल्यापेक्षा ह्या भानगडी सोडून द्या. हे लोकांच्या सतरंजा उचलून आपला काहीच फायदा होत नाही. ते त्यांचा फायदा मारून घेतात आणि आपल्याला त्याच्यापासून एकही रुपया भेटत नाही. मित्रांनो, त्याच्यामुळं आपलं जीवन आपण कसं जगायचं याच्याकडे लक्ष द्यायचं. कारण तुम्ही लोकांसाठी किती जरी कामं करत राहिला ना, तर लोक तुमचा फक्त नॅपकिन पेपरसारखा वापर करणार आहे. नॅपकिन पेपर बघितला का तुम्ही, हात पुसला की